महाराष्ट्राला कर आणि उपचार गोव्यात याची लाज वाटते अशी संतप्त प्रतिक्रिया हेमंत वागळे यांनी दिली आहे. आमचा अनुभव म्हणजे काय आहे, त्यांनी कितीही जरी सांगितलं की ठीकठाक जरी असली तरी आपल्या जिल्ह्यात जी सध्या आरोग्य यंत्रणा आहे किंवा बाकी ओव्हरऑल जी काय लोकांची सध्या आरोग्याच्या बाबतीत परिस्थिती झालेली आहे ती अत्यंत बिकट आहे. कारण आम्ही जे रुग्ण घेऊन जातो इथून बांबोळी इथे घेऊन जातो, कमीत कमी 65 किलोमीटर त्यांना न्यावं लागतं, दुसऱ्या राज्यात न्यावं लागते. कारण आम्ही राहतोय महाराष्ट्रात, महाराष्ट्राचं सगळं महाराष्ट्र गव्हर्नमेंटला टॅक्स पण देतोय, सगळं करतोय आणि पण आम्हाला त्या दुसऱ्या राज्यावर अवलंबून राहावं लागतंय. ही सगळ्यात मोठी खंत आहे. आणि एवढं असून जर समजा आरोग्यमंत्री हे जर म्हणत असतील तर ही गोष्ट 100% त्यांनी चुकीची सांगितलेली आहे. त्यांनी स्वतः येऊन इथे खात्री करावी. कारण आतापर्यंत आमच्या जिल्ह्याला बघाल तर सिटी स्कॅनसाठी नुसतं सिटी स्कॅन करण्यासाठी आम्हाला सावंतवाडी तालुक्यातून किंवा कुडाळ तालुक्यातून एकतर ओरोसला जावं लागतंय, नाहीतर मग 65 किलोमीटर गोवा राज्यात जावं लागतंय बांबोळी येथे, नुसतं सिटी स्कॅन ह्या गोष्टीसाठी फक्त. मग एवढं जर असेल तर आरोग्य यंत्रणा कुठल्या प्रकारे चांगली आहे ह्यांना म्हणायची आहे. आतापर्यंत जर बघितलं तर बऱ्याच ठिकाणी आपले जे मर्च्युरी असतात, म्हणजे जिवंत माणसाचं सोडा पण मेलेल्या माणसाला पण इथे सुखात ठेवलं जात नाही, कारण मर्च्युरीच नाही आहेत व्यवस्थित, फ्रीज नाही आहेत. मग तसेच नुसते ठेवायची वेळ येते, मग त्या मुंग्या खातात. एवढी परिस्थिती आतापर्यंत दाखवलेली आहे. मग या गोष्टीची आम्हाला लाज वाटत राहते ना परत परत, की आपण राहतोय सिंधुदुर्गात, आपण राहतोय महाराष्ट्रात आणि दुसऱ्या राज्यावर आम्हाला अवलंबून राहावं लागतंय. तिथे गेल्यानंतर डॉक्टरांची वागणूक चांगली आहेच, काही प्रश्नच नाही, पण बोलता बोलता ते बऱ्याचदा बोलून जात आहेत की तुम्ही इथे येता, तुम्ही इथे हे करता, तुम्हाला आम्हाला उपचार करावे लागतात, तुमच्या राज्यात काहीच करत नाहीत का. मग ह्या गोष्टीचं वाईट वाटतं त्या ठिकाणी. त्या लोकप्रतिनिधी असून काही उपयोगच नाहीये, लोकप्रतिनिधी कमी पडत नाहीये, त्यांचा उपयोगच नाहीये काहीच. तीळ मात्र उपयोग नाहीये. कारण आतापर्यंत फक्त निवडणुका आल्या किंवा इतर काही आलं तर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल सावंतवाडीत होणार हे फक्त गाजर लोकांना दाखवलं जात आहे, आमिष दाखवलं जात आहे. परंतु मागच्या अनेक वर्षात मल्टी स्पेशालिटीचा एक चिरा सुद्धा लागला नाही किंवा जागा सुद्धा निश्चित झालेली नाहीये. फक्त आम्ही लोक वाट बघतोय नाही मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल होणार. पण आतापर्यंत असलेल्या हॉस्पिटलमध्ये ज्या सुविधा हव्या आहेत तेवढ्या जरी सुविधा दिल्या तरी लोकांची सोय होईल ना. निव्वळ छोट्या छोट्या कारणांसाठी जर दुसऱ्या राज्यावर किंवा दुसऱ्या प्रायव्हेट हॉस्पिटलवर जर खाजगी रुग्णालयावर जर अवलंबून राहावं लागलं तर गरीब लोक जी आहेत ती काय करणार आहेत. त्या लोकांकडे आम्ही बांबोळीला पेशंट नेऊन तिथे ठेवल्यानंतर 8 दिवस जर ऍडमिट केला तर त्या लोकांकडे जेवायचे सुद्धा पैसे नसतात, एवढी दयनीय अवस्था त्यांची आहे. हे आम्ही जवळून बघतो. मग ती लोक काय म्हणून करणार आहेत, दुसऱ्या राज्यावर अवलंबून राहिलंच पाहिजे ना. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.